राजुरीतील दावल मालिक बाबा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या वनविभागाच्या कंपार्टमेंट नंबर 44 या हद्दीत गुरुपौर्णिमेनिमित्त वृक्षारोपणाचे आयोजन वनविभागामार्फत करण्यात आले होते. या कार्यक्रमास गुन्हे शोध पत्रकार नामदेव पवार, वन समितीचे अध्यक्ष अविनाश आवटी, आले वन परिमंडल अधिकारी तथा वनपाल एस के साळुंके, राजुरीचे वनरक्षक सानप, सामाजिक कार्यकर्ते राहुल कडलाक आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी गुन्हे शोध पत्रकार नामदेव पवार यांनी मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, निसर्गाकडून मानवाला अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, शुद्ध हवा या गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मोफत मिळतात. एक प्रकारे निसर्ग आणि निसर्गाचा अविभाज्य घटक झाडे हे आपले गुरुच आहेत. या निसर्गाच्या ऋणातून उतराई होण्यासाठी मोठ्या प्रमाणात झाडे लावूया. त्यांची योग्य प्रकारे जपवणूक केली पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश सर्वदूर पसरवला पाहिजे. या कार्यक्रमास पिंपरी पेंढारचे वनरक्षक टी व्ही विभूते आणि वनसेवक एस बी गायकर व एस के निमसे आदी वनकर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जे बी सानप यांनी केले. सर्व उपस्थितांचे आभार प्रदर्शन एस के साळुंके यांनी केले. या बातमीचा आढावा घेतलाय आयवन न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी. या निमित्तानं जमलेले आळे नव्याने नियुक्तीला आलेले आळे परिमंडळाचे वनपाल माननीय साळुंके साहेब त्यांच्या समवेत आलेले या राजुरी विभागाचे वनरक्षक माननीय सानप साहेब आणि इतर वन कर्मचारी आणि आमचे सहकारी राहुल शेठ कडलक साहेब या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. या ठिकाणी निसर्गाला निसर्गाकडून आपण खूप काही घेतो, खूप काही शिकतो. निसर्ग आपला गुरु आहे, परंतु निसर्गाला आपण देत नाही. आपण साधारणपणे दररोज 24 तासामध्ये 21,000 रुपयाचा ऑक्सिजन आपण वापरतो. निसर्गाकडून आपल्याला तो मिळतो आणि तो मोफत मिळतो. त्याची आपल्याला कदर नाही, आपल्याला त्याची माहिती देखील नाही. परंतु ज्यावेळी आपण एखाद्या दवाखान्यात जातो, हॉस्पिटलमध्ये जातो, तर त्या ठिकाणी आपल्याला एक ऑक्सिजनचा जो ऑक्सिजनची एक बाटली असते ती 700 रुपयाला पडते. आपल्याला टोटल दिवसाला 21,000 रुपये त्याचा खर्च येतो. त्यावेळेस आपल्याला कळतं की ह्या ऑक्सिजनची काय व्हॅल्यू आहे, काय किंमत आहे, त्याचं मूल्यमापन हे त्यावेळी कळतं. आपण निसर्गाकडून घेतो त्याप्रमाणे निसर्ग एक प्रकारे आपला गुरु आहे, परंतु आपण निसर्गाला देतो का याचा आपण कधी विचार करत नाही, केलेला नाही. त्यासाठी आज सकाळीच मला सानप साहेबांचा फोन आला की या ठिकाणी वृक्षारोपण करायचं आहे, गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. अतिशय स्तुत्य, अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी वन विभागाने राबवलेला आहे. मी विशेष धन्यवाद देतो सानप साहेब आणि साळुंके साहेबांना की त्यांनी हा कार्यक्रम घेतला आणि त्या ठिकाणी आमच्यासारख्या पामराला या ठिकाणी वृक्ष लागवड करण्याची, आमच्या हस्ते वृक्ष लागवड करण्याची त्यांनी आम्हाला संधी दिली. ही संधी आम्हाला पुन्हा पुन्हा प्राप्त हो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि जास्तीत जास्त झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरण वाचवा असा संदेश देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मानवी अधिकार न्यायिक संघाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आंबेजी पवार यांनी या ठिकाणी गुरु पौर्णिमा कशी साजरी करावी याबाबत पुढे आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. सांगितल्याप्रमाणे की आपल्याला श्वास देतं, आपल्याला हवा देतं, आपलं जीवन जीव जो आहे ते झाडच आहे आणि खरा गुरु तोच आहे या ठिकाणी. म्हणून निसर्गाला आपण काय देतो, निसर्ग आपल्याला ते सगळं काय देतो, आपण निसर्गाला काय देतो या ठिकाणी. म्हणून ही खरे अर्थाने आजची गुरु पौर्णिमा आहे. झाड निसर्ग हाच गुरु आहे आणि म्हणून याचीच सेवा आणि याचीच भक्ती ही महत्त्वाची मानली जाते. म्हणून या ठिकाणी आजची गुरु पौर्णिमा आम्ही अशा वेगळ्या पद्धतीने साजरा करत आहोत.
you.